निशिभूताने आम्हाला चकव्यातून बाहेर काढलं होतं. तिनेच आम्हाला कोल्ली देवापासूनही वाचवलं होतं. पण त्या निशीची आठवणही मनाला थरकापच पोहोचवत होती. इतक्या रात्री, इतक्या अंधारात ते भूत आमच्या सोबत जंगलातून चालत होतं. आमच्या सोबत गप्पा मारत होतं. तिचे ते उलटे पाय, तिचं ते 180 अंशात फिरणारं डोकं. नको, त्या आठवणी आता नको. आता आम्हाला पुढच्या प्रवासाला निघायला हवं होतं. शॉर्टकट घ्यायच्या नादात फारच उशीर झाला होता. मी आणि विशाल तोंडावर पाणी वगैरे मारून आता थोडे तरतरीत झालो होतो. पण नयन, या चकव्याच्या भानगडीत आम्ही नयनच्या तब्येतीचं तर विसरलोच होतो. तो फारच अस्वस्थ वाटत होता. त्या पालखीच्या वेळी नयन अचानकच बेशुद्ध होऊन पडला होता. तो एका विचित्र दिसणाऱ्या अशा झाडाखाली आश्रयाला थांबला होता. त्याला आता आम्ही गाडीत पाठच्या सीटवर विशाल सोबत बसवलं आणि मी गाडी चालवायला म्हणून पुढे बसलो. इतक्यात त्या माणसाने आम्हाला थांबवलं. तो सांगत होता 4 तासावर त्याचं घर आहे. त्याला तिथपर्यंत आमच्या गाडीतून यायचं होतं. पण आम्ही ही रिस्क घेऊ शकत नव्हतो. माणसांच्या रूपात आम्ही आधीच बरीच भूतं पाहिली होती. आता आम्हाला अजून कोणतंही संकट स्वतःहून ओढवून घ्यायचं नव्हतं. पण तो खूप विनवण्या करू लागला. आमच्या समोर हात जोडू लागला. मी त्याला त्याच्याविषयीची आम्हाला वाटणारी भीती बोलून दाखवली. त्याने त्याच्या गळ्यातील हनुमानाचे लॉकेट आम्हाला दाखवले. तो सामान्य माणूस आहे हे पटण्यासाठी तेवढं आम्हाला पुरेसं होतं. चला, बऱ्याच वेळाने का होईना, पण आम्हाला एक आमच्यासारखाच मनुष्य प्राणी भेटला होता. आता त्याला नाही म्हणण्याचं काही कारणच उरलं नव्हतं. त्याला मी माझ्या बाजूला बसवलं आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आम्ही मुंबईपासून अजूनही जास्त लांब गेलो नव्हतो. खरं तर आम्हाला पहाटेपर्यंत एखाद्या गावात पोहोचायचं होतं, पण आता ते शक्य नव्हतं. मी त्या माणसासोबत गप्पा मारत होतो. तो थोडा गरीबच दिसत होता. तो सुद्धा मुंबईतून येत होता. 2-3 काही अंतरापुरती लिफ्ट मागून तो इथवर आला होता. रस्त्यावर कोणतंच वाहन दिसत नव्हतं. मी घेतलेला हा तोच शॉर्टकट रस्ता होता, ज्याला मूळ रस्त्याला जोडणारा मार्ग अजून बराच लांब होता. हा रस्ता तसा कच्चाच होता. आजूबाजूला वाढलेलं जंगल पुढेही अगदी तसंच होतं. रस्त्याकडेच्या झाडीतून आम्हाला सतत कोणीतरी पाहत असल्याचा भास होत असे. रस्त्यावर फक्त आमच्या गाडीच्या हेडलाईटचा तितकाच काय तो उजेड होता. मध्येच प्राण्यांचे भेसूर रडणे आमच्या कानी पडत. तसा अंगावर शहारा येई. अचानकच लांबवर आम्हाला काहीतरी हलताना दिसले. त्या माणसाने मला लगेचच गाडी थांबवायला सांगितली. त्याने आम्हाला अजिबात आवाज करू नका हेही बजावलं. त्या माणसाच्या आवाजातील भीती मला स्पष्ट जाणवत होती. गाडीच्या हेडलाईटच्या उजेडात समोर काहीतरी चकाकत होतं. जमिनीवर काहीतरी धातूची आडवी पट्टी होती.
मी नीट पाहिला तर तो एक जुना बंद केलेला रेल्वे मार्ग होता. तो जवळजवळ मातीखाली बुजलाच होता, पण तिथे अजूनही काहीतरी होतं. तो रेल्वे मार्ग रस्त्याला आडवा कापून ज्या झाडीच्या दिशेने गेला होता त्याच झाडीत आम्हाला हालचाल जाणवत होती. आम्ही सगळे शांत राहून आवाजाचा कानोसा घेऊ लागलो. त्या झाडीतून कोणीतरी बाहेर येत होता. इतक्यातच एक व्यक्ती झाडीतून लंगडत बाहेर आली. त्या माणसाच्या शरीरावर जागोजागी रक्त लागले होते. त्याचा चेहराही नीट दिसत नव्हता. तो त्या रुळांवरून हळूहळू चालत होता. तो अचानकच रस्त्याच्या मधोमध थांबला. तो हळूहळू आमच्या दिशेने पाहू लागला. बराच वेळ शांततेत गेला. त्याची नजर आमच्यावरच खिळून होती. तो तोंडातून विचित्र आवाज काढत होता आणि एकच जोराची किंकाळी त्याच्या तोंडून निघाली. एका क्षणातच त्याच्या शरीराचे 2 तुकडे झाले. कमरेवरचा भाग एखादं फडकं निसटावं तसा खाली गळून पडला. पाय मात्र अजूनही तसेच जागेवर उभे होते. माझा माझ्याच डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. काही कळायच्या आतच ते पाय धावत आमच्या दिशेने आले. आमच्या सोबत असलेल्या माणसाने मला त्याला गाडीनेच उडवायला सांगितले. मी घामाघूम झालो होतो. मी हिम्मत करून गाडी पूर्ण स्पीडने चालवली. पण मी त्या पायांच्या बाजूनेच गाडी नेली. रुळांवर पडलेलं ते शरीर अजूनही विव्हळत होतं. आमच्या दिशेने हात करून ओरडत होतं. मी त्याच्याही बाजूने गाडी वेगात नेली. काही अंतरावर जाऊन गाडी थांबवून मी पाठी पाहिलं तर ते धड रेंगत रेंगत आमच्या दिशेने येत होतं. तर ते पायही रस्त्यावर वेडेवाकडे धावत होते. मग मात्र मी गाडी तिथून पुन्हा सुसाट पळवली. आम्ही हे सगळं काय पाहत होतो? बऱ्याच वेळाने आम्हाला मूळ रस्ता दिसला. तिथे वाहनांची थोडी वर्दळ होती. मी तिथे कडेला आमची गाडी थांबवली. मला थोड्या विश्रांतीची गरज होती. ते दृश्य पाहिल्याने माझे हात अजूनही थरथरत होते. त्याला बिनडोई या नावाने सगळे ओळखतात. तो माणूस आम्हाला त्या भूताबद्दल सांगू लागला. असं म्हणतात रेल्वे अपघातात मरण पावलेल्या माणसाचं बिनडोई हे भूत बनतं. हे भूत अशाच रेल्वे मार्गांवर फिरत राहतं. काही भूत तर डोक्याशिवायच भटकत असतात, तर काहीही आपण आत्ता पाहिली त्या अवस्थेत. हे सगळं फारच विचित्र होतं. आम्ही याबद्दल आधी कधीच ऐकलं नव्हतं. आमच्या प्रवासाची तर आता नुकतीच सुरुवात झाली होती. आम्हाला पुढे अजून काय पाहायला मिळणार होतं ते प्रत्यक्ष काळच ठरवणार होता. सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा.